सो आपली कॉकरोच जनता पार्टी ही इंस्टाग्रामच्या ट्रेंडमध्येच वाया जाईल असं वाटायला लागले. आपली यूथच एवढी येडजवी आहे की त्यांनी तो मोटिव्ह समजून घेण्यापेक्षा आपण सरपंच, सरचिटणीस, अध्यक्ष, उपाध्यक्ष, लावडा लसूण याच्यातच ते चालू केलं आहे आणि त्याच्यामध्येच त्या गोष्टीचा एंड होणार आहे असं वाटायला लागलं आहे. अभिजितने काहीतरी चांगल्या हेतूनं ते चालू केलं होतं आणि चांगल्या यूथने त्याला रिस्पॉन्स पण दिला होता. पण हे जे काही गांडूळ असतात यांच्यामुळे या गोष्टी फ्लॉप व्हायला लागतात आणि त्याच्यानंतर त्या चळवळीचं हसवायला लागतं. मागे जे लोकांनी राघव चड्डाला असंच PM बनवलं होतं. BJPने त्याच्या घशापर्यंत दिलं, तो शांत होऊन गेला, तो BJPत निघून गेला, लोक परत मागे हटले. सेम सिच्युएशन आत्ताची आहे. पण अभिजितऐवजी यूथने या चळवळीचा गेम करायचं सुरुवात केली. ते पोस्टर्स, ते बॅनर्स बघून त्यांचं हसवं रडावं असं होऊन गेलं आहे. आय विश की ह्या कॉकरोच जनता पार्टीला एक काहीतरी चांगलं लिगल फॉर्मेशन यावं आणि तिचा जो मोटिव्ह आहे तो सफल व्हावा. या इंस्टाग्राम ट्रेंडमध्ये ती वाया जाऊ नये. आय होप